दही वडी चटईवाला आत्रा पांढऱ्या कपडे घ्यावं आता आपल्याला बघा तर बनवले किती बघा ना जाऊ दे आपलं तिकीट वसूल आहे हो दादा ताई आपले पैसे वसूल झाले डोंगर माळा का चौर सराट हे काय लोक लोक काळे बाजारात आली बाई घ्यायला लाटण्या पळपटावाली दोन दिवस बाई दोन दिवस बाई लमन बाया भाई लमन ड्रेसले लमन ड्रेसले खास आहे ती बायको किती खुश आहे खास का बाई थोडी बाळपाय किती वाढवानी आहे किती सुंदर आहे पानाव हो ना आंब्यावाली आंब्या सीझन संपला बाई माई नातवंड इतके खुश होती मुलगा एक आहे मुली दोन नातवंड आजी वास आम्ही करणाऱ्याला गेलो थोडे गेले कपडेवाला याला काय म्हणते डोळ्यात कचरा गेलाय कचरा काढणार आहे डोळ्यात कचरा गेलाय का तुमच्या हे इडले गोडे बाई चारा खातोय ही गागरी खेळा दे का गागरी काय करते ही काय इकणार आहे मुझे भर ले अपनी बाहों में मेरी कसम तुझको सनम अहो तरी विचार कर ना वर्षभराचे मूर्त्या बनवलं वर्ष गाडीचे कारागीर हे बनवलं काय असेल किती वेळ घेतला असेल काय मागे आम्ही व्हिडिओ काढतोय रवी बाय रवी मुलतानी पळपट कसार नागपुरीला हे भांड्याला हे बाया काय भांडे ग तिला म्हणते ती बॉडी सुंदर पेटीवाला आहे तो गजरावाला गजरा फुग्यावाला पेटीवाला काय सुंदर पेट काही पेटे बघा किती लावले माझ्याकडे आहे बाई माझ्या सासूचे फोटोवाला फ्रेमवाला माझ्या सासूकडं माझ्या सासूने मला एक दिली ना झाले काय माहिती का काही आपल्याला मांडवत नाही सासूपेक्षा माहिती काम होत नसल्यामुळं हा बघितलं खाऊ आला पिशी पा आमच्या सासूच्या हा पाय कुरमुरे खातोय याच्या काल मोठा कुरमुरे किती गोड पान आजुली पा आजुली